उर्वीज किचनमध्ये आपलं खूप खूप स्वागत. नमस्कार, मी उर्वी. पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये म्हणजे उर्वीज किचन या आपल्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. मंडळी, करोनाचं संकट हळूहळू ओसरतंय आणि अनलॉकिंगची प्रक्रियाही सुरू झालेली आहे. परंतु कसं आहे ना, आपल्याला अजूनही आपल्या आवडत्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन आपल्या आवडीचे चमचमीत पदार्थ खाण्याची संधी काही मिळत नाहीये. पण हेच पदार्थ जर आपल्याला घरच्या घरी करता आले तर येईल की नाही मजा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अशीच एक इंटरेस्टिंग रेसिपी, जिचं नाव आहे तंदुरी चिकन टिक्का. आता तुम्ही म्हणाल, मॅडम हे तंदूर कुठे घरी आणायचं? अजिबात काळजी करू नका. आज मी तुम्हाला दाखवणार आहे अत्यंत साध्या आणि सोप्या पद्धतीने त्याच रेस्टॉरंटच्या चवीचा तंदुरी चिकन टिक्का कसा करायचा. चला तर मग साहित्य आणि कृती पाहूया. तंदुरी चिकन टिक्का करण्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा किलो बोनलेस चिकन, 2 टेबलस्पून जिंजर गार्लिक पेस्ट, 1 ते 2 चमचे रेड चिली पावडर, 1 चमचा हळद पावडर आणि 1 चमचा काळ्या मिरीची पावडर. तंदुरी चिकन टिक्कासाठी शक्यतो बोनलेस चिकनच घ्या. आपल्याला अजून लागणार आहे 2 चमचे चिकन तंदुरी मसाला, 2 चमचे घट्ट दही, अर्धा बाउल कुकिंग ऑइल, 2 ते 3 चमचे तूप किंवा बटर, बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, सिल्वर फॉईल आणि एक सुकलेली नारळाची करवंटी. त्याचबरोबर जर ऑरेंज रेड खाण्याचा रंग वापरलात तर आपला तंदुरी चिकन टिक्का एकदम रेस्टॉरंट स्टाईल बनतो. आता कृती पाहूया. मी अर्धा किलो चिकन घेतलं आहे, बोनलेस चिकन, आणि त्याचे असे हे थोडेसे मोठे पीस करून घेतलेले आहेत. अर्थात चिकन वापरण्यापूर्वी स्वच्छ धुवून घ्या. आता ह्या चिकनला आपण पहिलं मॅरिनेशन करतो आहे. या चिकनमध्ये मी मीठ टाकलं आहे चवीनुसार, काळ्या मिरीची पावडर, आलं लसूण पेस्ट, या पेस्टमुळे चिकनचा उग्रस जो वास असतो तो निघून जाईल आणि एक छान फ्लेवरही येईल. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित नीट मिक्स करून घ्यायचं आहे की सगळ्या पीसेसना हा मसाला सगळा छान लागेल. आणि 20 मिनिटांसाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. 20 मिनिटांनंतर आपल्याला दुसरी स्टेप आपली करायची, ती म्हणजे दुसरं मॅरिनेशन. आणि या मॅरिनेशनसाठी आपल्याला लागणार आहे, तुम्ही पाहू शकता चिकन अगदी मस्त मॅरिनेट झालेलं आहे. छान सगळीकडे आलं लसूण पेस्ट वगैरे लागली गेली आहे. आता आपण टाकूया 1 चमचा चाट मसाला, हळद, लाल तिखट पावडर 1 ते 2 चमचे, तुमच्या आवडीनुसार जसं तुम्हाला तिखट आवडतं त्यानुसार घ्या. काश्मीरी लाल चिली पावडर मी इथे वापरलेली आहे, पण तुम्हाला तिखट आवडत असेल तर तुम्ही तिखट लाल मिरची पावडर वापरली तरी चालेल. हा मी 2 चमचे तंदुरी चिकन मसाला घेते. कुठलाही चांगल्या ब्रँडचा हा मसाला तुम्ही वापरू शकता. यामुळे खूप छान असा फ्लेवर येतो चिकन टिक्क्याला. आणि 2 चमचे घट्ट दही आपण इथे यूज करणार आहोत. दह्यातलं पाणी काढून टाका. चाळणीमध्ये जर तुम्ही 2 चमचे दही घेतलं तर त्यातलं पाणी सगळं निघून जाईल आणि तुम्हाला घट्ट दही मिळेल. आता हे सगळं आपल्याला छान एकजीव करायचं आहे. हा सगळा मसाला आपल्याला चिकनच्या पीसेसना व्यवस्थित लागला गेला पाहिजे. आणि एक साधारण कमीत कमी 45 मिनटं आपल्याला हे बाजूला ठेवायचं आहे. त्यापूर्वी अर्थात यात खाण्याचा रंग, ऑरेंज रेड कलरचा एक रंग मिळतो, तो तुम्ही घातलात तर चिकन टिक्क्याला एक मस्त असा लालसर, नारंगी लालसर असा एक रंग येतो आणि एकदम रेस्टॉरंट स्टाईल ते दिसतो. सो तुम्हाला देखील रेस्टॉरंटमध्ये गेल्याचा फील येईल. आता हे सगळं व्यवस्थित छान मिक्स करूया. आणि आता हे दुसरं मॅरिनेशन आपल्याला कमीत कमी 45 मिनिटांसाठी ठेवायचं आहे. तुम्ही बघू शकता चिकन आपलं मस्त मॅरिनेट झालं आहे. आणि आता आपल्याला आपली तिसरी स्टेप म्हणजेच हे चिकनचे तुकडे आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे. सो त्यासाठी मी इथे गॅसवर जाड बुडाचा एक पॅन ठेवलेला आहे, थिक बॉटम पॅन ठेवलं आहे नॉनस्टिक. 1 ते 2 चमचे तेल टाकूया पॅन गरम झाल्यावर. आपल्याकडे सगळ्यांकडेच ओव्हन अवेलेबल असतोच असं नाही, OTG. त्यामुळे आपण हा चिकन तंदुरी टिक्का घरच्या घरी देखील पॅनवर फ्राय करू शकतो. आणि मी यापुढे जी ट्रिक तुम्हाला दाखवणार आहे त्यामुळे तुम्हाला त्याची टेस्ट अगदी रेस्टॉरंटसारखी मिळेल. हे सगळे पीस आपण आता छान मॅरिनेट केलेले मस्त शॅलो फ्राय करून घेऊया. साधारण 5 ते 7 मिनिटांमध्ये एक बाजू चांगली
फ्राय होते त्यानंतर हे पीसेस पलटी करून घ्या आणि दुसऱ्या बाजूला देखील 3 ते 4 मिनिटांसाठी छान त्याला फ्राय करूया. हे वर जरी तुम्हाला असे काळसर असं दिसत असलं तरी देखील हे काही असं करपलेलं नाही आहे. याची टेस्ट तुम्हाला तितकीच छान अशी खरपूस लागणार आहे. आणि आत्ता आपली वेळ आहे आपली चौथी स्टेप करण्याची. म्हणजेच आपण फ्राय केलेल्या या तंदुरी चिकन टिक्काला आपल्याला एक छान स्मोक इफेक्ट द्यायचा आहे, जेणेकरून तुम्हाला ही डिश एकदम रेस्टॉरंट स्टाईल लागणार आहे. तर यासाठी आपण घेतली सिल्वर फॉईल. सिल्वर फॉईलला ह्या अशा पद्धतीने घडी मारून नंतर त्याला फोल्ड करा, जेणेकरून एक छोटासा बाउलसारखा त्याचा आकार तयार होईल. पाहू शकता तुम्ही, मी अशी छान वाटीसारखा शेप दिलेला आहे. अगदी सोपं आहे, तुम्ही बघा, तुम्हाला नक्की जमेल. आणि आता आपण नारळाची करवंटी आहे अगदी छान कडकडीत सुकलेली, ती इथे गॅसवर गरम करायला ठेवलेली आहे. तुमच्याकडे जर अशी जाळी असेल तर ती जाळी यूज करा, नसेल तर तुम्ही डायरेक्ट गॅस बर्नरवर देखील पेटवू शकता, पण काळजी घ्या. आणि ही करवंटी पूर्णपणे छान तिचे असे काळसर तुकडे राहतात शेवटी, आणि तेच आपल्याला वापरायचं आहे. आता हे जे ॲल्युमिनियम फॉईल मी 2 अशा वाट्या करून घेतलेल्या आहेत ॲल्युमिनियम फॉईलच्या, त्या एकात एक ठेवा आणि ते एका स्टीलच्या डिशमध्ये ठेवा. आणि आता ह्यात 2 चमचे कुकिंग ऑइल किंवा बटर असेल तुमच्याकडे तर बटर वापरलं तरी चालेल किंवा तूप वापरलं तरी चालेल. आणि ही डिश आता आपल्याला आपल्या तव्यावरती जे चिकन फ्राय झालेलं आहे त्यांच्यामध्ये सेंटरला ती ठेवायची आहे. आणि या तेलात आपण जे मगाशी करवंटीचे तुकडे गरम केलेले पूर्णपणे जाळलेले आहेत ते तुकडे आपण यात घातलेत. आणि तुम्ही पाहू शकता की लगेच धूर यायला सुरुवात झालेली आहे. आणि हाच धूर जो आहे, हा स्मोकी इफेक्ट आपल्याला आपल्या चिकनच्या या फ्राय केलेल्या तुकड्यांना द्यायचा आहे. त्यामुळे ही डिश चिकनच्या मधोमध ठेवल्यानंतर इमिजिएटली पटकन एक घट्ट झाकण त्यावर ठेवून द्या, जेणेकरून हा सगळा जो धूर आहे तो या आपल्या चिकनच्या पीसमध्ये मस्त मुरेल आणि तुम्हाला त्याचा तो सुंदर इफेक्ट खाताना लक्षात येईलच. हा तंदूरचा इफेक्ट देण्यासाठी तुम्ही नारळाच्या करवंटीऐवजी कोळसा देखील वापरू शकता. चिकनचे तुकडे तसेच फ्राईंग पॅनमध्येच ठेवा, गॅस मात्र ऑफ करा. आणि हे अशा पद्धतीने आपण झाकण लावूया. धूर शक्यतो कमीत कमी बाहेर जाईल याची खबरदारी घ्या. आणि यासाठी तुम्ही तुमच्याकडे जर एखादा कॉटनचा नॅपकिन असेल तर तो नॅपकिन देखील या पॅनवर असं सगळ्या बाजूने कवर करून घालू शकता. हे असं साधारण आपल्याला एक अर्धा तास तरी कमीत कमी ठेवायचं आहे. चला आता अर्धा तास झालेला आहे, पाहूया आपला चिकन टिक्का तंदुरी कसा तयार झाला आहे. पाहू शकता मस्त घमघमाट सुटला आहे. सगळे नारळाच्या करवंडीचे तुकडे आता गार झालेले आहेत, ते आपण काढून घेऊ. आणि सगळे हे जे तुकडे जे आपले आता तयार झालेले आहेत ते सर्विंग प्लेटवर घेऊया. अर्थात खाण्यापूर्वी यावर आठवणीने बटर टाका, त्यामुळे याची टेस्ट अजूनच खूप खुलणार आहे. या तंदुरी चिकन टिक्क्याला ताज्या बारीक चिरलेल्या कोथिंबिरीने मस्त गार्निश करा. तसेच सर्व करताना लिंबू आणि कांदा द्यायला विसरू नका. सो मित्रांनो, पाहिलं ना किती सोप्या पद्धतीने आपण ही तंदुरी चिकन टिक्का घरच्या घरी देखील करू शकतो. नक्की ट्राय करा आणि मला कळवा कसा झाला होता. मग कशी वाटली तंदुरी चिकन टिक्काची रेसिपी? आहे की नाही सोपी? त्याच रेस्टॉरंटच्या चवीचा तंदुरी चिकन टिक्का आता घरच्या घरी करा आणि धमाल करा. मंडळी, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कळवा कशी झाली होती. मी पुन्हा येईन तुमच्या भेटीला अशीच एक आणखी इंटरेस्टिंग रेसिपी घेऊन. तोवर स्वस्त राहा, मस्त राहा, खात राहा आणि गात राहा. खाता रहे मेरा दिल. झटपट आणि रुचकर रेसिपीज पाहण्यासाठी उर्वीज किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करा.